गोव्यामध्ये कुठल्या तरी एकाच ठिकाणी न होत असताना बाबासाहेबांचे जनतेच्या वतीने हे होईल अशा तऱ्हेची भूमिका घेऊन आम्ही उभे राहिलो. आम्हाला सर्व लोकांनी मदत केली. मित्रांनो, बाबासाहेबांची चळवळ ही एक अस्मिता जागवणारी. बाबासाहेबांच्या पहिल्या पेपराचं नाव आहे मूकनायक आणि दुसरं आहे ते बहिष्कृत भारत. एकतर आम्ही बहिष्कृत आणि दुसरी गोष्ट आम्ही मूकनायक म्हणजे मुखे, म्हणजे वाणी असून बोलू शकत नव्हतं. आम्ही कोणालाही चॅलेंज करू शकत नव्हतो. चॅलेंज तर सोडून द्या, पण साधा दुसऱ्याला प्रश्न आपण विचारू शकत नव्हतो. गती गेली गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले, एवढे अनर्थ आपले एका अविद्येने केले. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं? शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. दुसरी गोष्ट बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की संघटित व्हा. का सांगितलं? कारण प्रस्थापित पक्षांकडे जे 3 यम आहेत, मनी आहे, मीडिया आहे आणि माफिया आहे. या माफियांचा म्हणजे पैसा आहे, प्रसिद्धी आहे, माध्यम आहे, गुंड आहे, ह्यांचा मुकाबला आपण कसा करू शकतो? संघटित होऊन करू शकतो. प्रॉब्लेम ऑफ रुपीमध्ये सुद्धा त्यांनी नमूद केलं की ह्या करन्सी एव्हरी 10 इयर्स चेंज झाल्या पाहिजेत आणि त्याचाच हा 60 वर्षानंतर का होईना मोदी सरकारने त्या अंमलात आणलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम आपल्याला बघत आहात की किती म्हणजे त्याचा फायदा आणि तोटा होत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विजन जी होती ती अतिशय खूप दूरवरचे ते बघत होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपणाला अतिशय असं एक आपल्याला म्हणजे त्यांच्या निधनापूर्वी जो देऊन गेले तो वारसा म्हणजे बौद्ध धर्माचा हा वारसा आपल्याला दिलेला आहे.